नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करत आहे। आज मी घेऊन आली एक नवीन रेसिपी पालक चिली चिकन, ती तुमच्याबरोबर शेअर करते। चला तर मग बघूया पालक चिली चिकन। पालक चिली चिकन बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा चिकन मॅरिनेट करायला लागेल। हे चिकन आहे, मी स्वच्छ धुवून घेतलंय। 300 ग्राम आलं लसणाची पेस्ट 1.5 टेबलस्पून, फ्रेश क्रीम 2 टेबलस्पून, दही 3 टेबलस्पून, अर्धा टेबलस्पून साखर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ। हे सगळं आपण मिक्स करूया। आता चिकन 2 तासांसाठी मॅरिनेट करायला फ्रीज मध्ये ठेवूया। चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलंय। आता पालक ब्लांच करून घेऊया। त्यासाठी मी गॅस सुरू करते। साधारण 1 लिटर पाणी घेतलंय आपण। चला आता आपलं पाणी उकळलंय। पालक घेऊया ब्लांच करायला। पालकाचे फक्त पानं घेतलेत मी, दांड्या त्याच्या काढून टाकल्यात। पालक 5 मिनिटं ब्लांच करून घेऊया। पालक आपला झालाय, मी गॅस बंद करते। पालक आपण काढून घेऊया बर्फाच्या पाण्यात। असं केल्याने काय होतं ना, त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती बंद होते। पालकाला आता आपण थोडंसं मिक्सर मध्ये फिरवून घेऊया। जास्त पालकाला बारीक करायचं नाहीये। पालक आपला झालाय। आता आपण पालक चिली चिकन तयार करायला घेऊया। गॅस सुरू करूया। 2 टेबलस्पून तेल टाकून घेऊया। तेल तापलंय आपलं। आता आपण लसूण, आलं, मिरची याचा क्रश आहे 2 टेबलस्पून आहे हे टाकून घेऊया। हे छान खमंग फ्राय झालंय। आता बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून घेऊया। साधारण 2 टेबलस्पून सिमला मिरची आहे ही, रेड कॅप्सिकम, येलो कॅप्सिकम आणि हा 3 टेबलस्पून कांदा आहे। छान फ्राय झालं ना की मग त्यामध्ये आपण पालकाची पेस्ट टाकूया। आता आपण पालक पेस्ट टाकून घेऊया। यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाहीये। चवीनुसार मीठ टाकते। हे झालंय आपलं। आता चिकन बाहेर काढूया। चिकन छान मॅरिनेट झालंय। आता आपण सुरुवात करूया। मी गॅस सुरू करते। 2 टेबलस्पून तेल टाकते। तेल छान गरम झालंय। आता आपण चिकन त्यामध्ये टाकूया। तशी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे ही। जरा 5-10 मिनिटं झाकण लावून ठेवूया। गॅस थोडा कमी करते। 5 मिनिटं झाली आहे। आपली चिकन शिजली आहे का बघूया। शिजली आहे आणि सुगंधही खूप छान येतोय। आता आपल्याला हे पालकाचं जे मिश्रण आहे आपण आधी करून ठेवलेलं ते त्याच्यात मिक्स करू। चला एक जरा 5 मिनिटांसाठी आपण झाकण लावून ठेवूया। एक वाफ आली की मग आपण तिला स्मोक देणार आहोत। त्या स्मोकसाठी मी कोळसा आणलाय, तो कोळसा आपण गरम करून घेऊया। पाच मिनिटं झाली आहे। आपली चिकन झाली असेल ती बघूया। हो, छान झाली आहे। आता मी गॅस बंद करते। आपल्याला आता ना स्मोक द्यायचा आहे, म्हणून मध्ये थोडी जागा करून घेते। कोळसा गरम झालाय,
थोडंसं त्याच्यावर बटर टाकू. आता आपण 2 ते 3 मिनिटं याला स्मोक घ्यायला राहू देऊया. चिकन छान स्मोक झालंय. आपण आता ते सर्व करून घेऊया. पालक चिली चिकन तयार आहे. ही थोडी वेगळी रेसिपी आहे. मी नेहमी माझ्या घरी बनवते. तुम्हीही नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बघा रुचकर मेजवानी.